सरकार एक्सप्रेस मध्ये आपलं स्वागत आहे। बीड विधानसभेसाठी अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून जवळपास नाव निश्चित झालेले असं समजलं होतं फारूक पटेल यांचं, आज डिक्लेअर होणार होतं, आज राष्ट्रवादी अजित पवार यांची आज यादी फायनल डिक्लेअर होणार आहे। फारूक पटेलचा जवळपास निश्चित होतं, ए बी फॉर्म पण जवळपास आज मिळणार होतं, परंतु आज त्याच्यामध्ये काही ट्विस्ट आलेला आहे, काही बदल झालेला आहे। काय बदल आहे नेमकं पटेल साहेब? आज जवळपास सर्वांना असं अपेक्षा होती की आज आपलं नाव सर्वांसमोर येणार होतं, यादी डिक्लेअर होणार होती, काय बदल झालेला आहे? बघा, आदरणीय नेते अजितदादा पवारसाहेब यांनी राज्यात जी भूमिका घेतली होती त्यांनी एक धोरण स्वीकारलं होतं की आपल्याला जेवढ्या कधी काही जागा मिळणार त्यापैकी 10% जागा आहे ज्यातं अल्पसंख्याक समाजाला म्हणजेच मुस्लिम समाजाला द्यायचा असा निर्णय अजितदादा पवारसाहेबांनी घेतला होता। म्हणून जे आता आदरणीय नेते आमचे नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आहे, अमरसिंह पंडित साहेब आणि माझे सहकारी मित्र अमरनाथ नायकवाडे आणि दोन अमर आणि दोन मुंडे हे मागे मीडियाने लिहिलं होतं, यांच्या प्रयत्नातून जे होतं माझी उमेदवारी जवळपास निश्चित होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून। आणि त्याचं कारण की आणि आजपर्यंत उमेदवारी हे जो घोषित कुणाचीच झाली नाही, बीड जिल्ह्यामध्ये इतर उमेदवार जवळपास घोषित झाले उमेदवाऱ्या सगळ्यांचे, परंतु बीडचा आजपर्यंत पेंडिंग होता। त्याचं कारण असं आहे की ते माझी उमेदवारी निश्चित करणं, परंतु माझी एक तांत्रिक अडचण होती की मला 2021 साली 2 वर्षाची शिक्षा आलेली होती आणि ते माझी शिक्षा जे तर त्याला स्थगिती मिळालेली नव्हती, ते शिक्षेला जे तर स्थगिती मिळालेली नव्हती, म्हणजे सस्पेंडेड झालेली होती। परंतु कुठल्याही जे तर शिक्षेला स्टे मिळाल्याशिवाय 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असली तर आपण निवडणूक लढू शकत नाही, हे सगळ्यांना कायदाच आहे। आणि म्हणून जे तर त्याकरता आपण अनेक प्रयत्न पहिले बी केले, नगरपालिका निवडणूक लागली परंतु ते बी प्रोग्राम आला नव्हता, कुठलाही निवडणुकीचा प्रोग्राम आल्याशिवाय ते स्थगिती मागता येत नाही। जसं राहुल गांधीचं उदाहरण आपण बघतान की राहुल गांधीला इस्टे घेऊनच निवडणूक लढावा लागली, हार्दिक पाटीलला जे तर इस्टे घेऊनच निवडणुकीसमोर जावं लागलं, नवदीप सिंग सिद्धू असो किंवा इतर जे आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि ज्यांना शिक्षा झालेली आहे त्यांना स्थगिती मिळाल्याशिवाय ते निवडणूक लढू शकत नाही। आणि त्याच पद्धतीने मी जे आहेत पक्षानेही मला जे आहेत 3 दिवसापूर्वीच मला तुमची जवळपास उमेदवारी निश्चित आहे आणि तुम्हाला जे आहेत पुढं यावं लागन, त्यावेळेस मी जे आता मी आणि माझे सहकारी मित्र अमरनाथ नायकवाडे यांनी जे आता पक्षश्रींच्या आमच्या नेत्यांच्या कानावर हे घातलं की बाबा आपल्याकरता हे तांत्रिक अडचण आहे आणि ही अडचण जे आता दूर होस तर उमेदवारी जरा पेंडिंग ठेवा, आता 1-2-3 दिवसात याच्यात निर्णय येईल। म्हणून जे आता पक्षांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आजपर्यंत जे आता आमची उमेदवारीची घोषणा करण्याचं जे त्यांनी कुणाचीच उमेदवारी घोषित नाही केली, परंतु आज दुर्दैवाने नियतीला हे मान्य नव्हतं की जे आज आमच्या नशिबात उमेदवारी नव्हती असा वाटतं की पक्ष हायकोर्टाने ते स्थगिती आम्हाला दिलेली नाही। परवा दिवशी आर्ग्युमेंट झाली, रिझर्व फॉर ऑर्डर केलेला होता, आज सकाळी 11 वाजताच पहिला मॅटर माझाच होता आणि त्यामध्ये जे आता हायकोर्टाने स्थगिती रिजेक्ट केली, आपली जे तर रिजेक्ट केली, म्हणून जे आता आम्ही आता पुढं फक्त मी जे आहे माझ्या आजपर्यंत माझ्यासोबत राहणारे आणि यापुढेही राजकारणात आणि समाजकारणात माझ्यासोबत राहणारे सर्वांचे मी जे चा विशेष आभार मानतो की ज्यांच्यामुळं माझी मी इथपर्यंत आलो, म्हणजे अजितदादा प्रफुल्ल पटेल आणि यांच्यापर्यंत जे तर माझी उमेदवारी निश्चित व्हायचा इथपर्यंत जे तर माझ्या सहकार्यामुळे माझे सर्व सहकारी आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय जे तर अमरसिंह पंडित साहेब आणि माझे सहकारी मित्रामुळं अमरनाथ नायकवाडे असो आमचे आणि त्यांच्या माझ्यावर विश्वास ठेवून मुंबईला आमच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणारी सर्व मंडळी आणि सर्व जे आता जाती धर्मातून आम्हाला मिळालेलं प्रेम आणि आम्ही केलेलं काम याच्या जीवावर जे आता जनतेने आम्हाला आमच्यावर खूप विश्वास ठेवला होता आणि जवळपास आमची चा विजयही निश्चित होता असा प्रतिक्रिया लोकांमधून येत होते, सर्व समाजातून सर्व स्तरातून येत होते। परंतु आज जे आता बॅड लक आमचे समजायचं की जे आता अजून आम्हाला हायकोर्टाने स्थगिती दिली नाही आणि पुढे सर्वोच्च न्यायालयात आम्ही जे आता दाद मागणार आहोत, परंतु वेळ अभावी आम्हाला असं वाटतं की जे आता तिथं काही जास्त पॉसिबिलिटीज आम्हाला दिसत नाही की तिथून काही पॉझिटिव्ह येईल, कारण आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, शुक्रवारी जर आम्ही आपली ॲडमिट बी केली आमची तर ते शनिवार रविवार सुट्टी आहे आणि सोमवारी जे आता काही जे आता त्याच्यावर मेन्शन केला तर त्याचा नंबर पडतो आणि त्याच्यानंतर आर्ग्युमेंट होत असती आणि त्याच्यानंतर जे आता कुठला तरी निर्णय होता असतो, तर त्यामुळं जे होतं असं वाटत नाही।
जे काय झालं आतापर्यंत जे आता सर्वांनी आमच्यावर प्रेम दिला आणि यापुढेही जे आता दादाचा वादा होता की अल्पसंख्याक समाजाला जागा द्यायची आणि ती जागा जर अल्पसंख्याक समाजाला जे आता माझ्यानंतरही किंवा कुणालाही उमेदवारी जर पक्षाने दिली त्यावेळेस जे आता आम्ही निश्चितच पक्षाचे आदेश आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांची सोबत बसून आणि यापुढील दिशा आम्ही जे आता कुणाला बाबतीत काय करायचा पक्ष कसं पुढं विधानसभेला समोर जायचा या बाबतीचा निर्णय सर्व कार्यकर्ते सर्व सहकारी बसून पुढचा निर्णय घेऊत. पण सर्वांनी प्रेम दिल्याबद्दल सर्वांचे मी जे आता विशेष आभार मानतो. आजपर्यंत माझे सहकारी आणि यापुढे जे आता मी आपला आजपर्यंत माझ्याकरता जे काय आपण केले आपण सर्व माध्यमातून सर्व स्तरातून मीडियाच्या बांधवांनी सगळ्यांनी जे आता मला खूप सहकार्य दिला मला इथपर्यंत आणलं की आज नेतेपर्यंत माझा सर्वश्रेष्ठ पहिल्या क्रमांकावर माझं नाव होता आणि आपण सर्वांच्या प्रेमामुळेच होता म्हणून जे आता मी आपला ऋणी बी आहे आणि यापुढे जे आता मी सदैव आपल्या सेवेत आपल्या विकासाकरता आपल्या सुखादुःखात हमेशा ज्या पद्धतीने आतापर्यंत करत आलो तसंच त्याच पद्धतीने पुढेही जे आता काम करत राहणार. माझ्याकरता आपले आशीर्वाद माझ्यासोबत सदैव असू द्या एवढीच मी सर्वांना विनंती. नाईकवाडे ही जी जोडी आहे ती आज जोडी यासोबत आहेत. आज जे बदल झालेला आहे किंवा तिकीट मिळताना जे तांत्रिक अडचण आलेली आहे या निमित्ताने अमर नाना नायकवाड यांची काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊया. सर स्वागत आहे. आज जे बदल अचानक हे उद्भवलेलं आहे त्या निमित्ताने आपली काय प्रतिक्रिया आहे? हा जो माननीय उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तो आमच्यासाठी खूप दुर्दैवी आहे कारण आम्ही निवडणूक आली म्हणून काल परवा कामाला लागलेले लोक नाही आहेत. आम्ही निवडणूक टू निवडणूक कंप्लीट लोकांमध्ये राहून लोकांच्या कामामध्ये मग ते कोणत्याही पद्धतीचं असो सुख असो दुःख असो यात आम्ही राहणारे लोक होतो आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माननीय अजितदादा पवार माननीय धनंजयजी मुंडेसाहेब आणि माननीय अमरसिंहजी पंडितसाहेब यांच्या माध्यमातून माझा सहकारी फारूक पटेल या सगळ्या प्रक्रियेमध्ये विधानसभेच्या उमेदवारी जवळपास निश्चित झाली होती. बी फॉर्म घेण्याकरता आम्हाला निरोप होता घेऊन जाण्याकरता आणि अशा परिस्थितीमध्ये परवा दिवशी ही ऑर्डर रिझर्व करण्यात आली आणि ती आज एक नंबरला ज्यावेळेस याचा निकाल आला त्यावेळेला त्यांना झालेल्या शिक्षेवर आम्ही जी स्थगिती मागितली होती ती पिटिशन आज कोर्टाने रिजेक्ट केली. त्यामुळं ठीक आहे आम्ही नक्कीच हताश आहोत परंतु आम्ही या सगळ्या ह्याच्यामधूनही अजून जोमाने कामाला लागू आणि ठीक आहे आज आम्ही आमच्या नशिबात हे नव्हतं नियतीला दुसरंच काहीतरी मान्य होतं परंतु या सर्व आमचे जे नेतेमंडळी आहे आणि आमचे जे जेवढे सहकारी आहेत यांनी आमच्यासाठी जे जे प्रयत्न केले फारूक पटेल यांच्यासाठी त्याबद्दल त्या सगळ्यांचे आभार तर व्यक्त करतोच परंतु पुन्हा नव्या जोमाने कामाला लावू असा विश्वासही आमच्या सहकाऱ्यांना देतो आणि पक्षाच्या नेत्यांना देतो. धन्यवाद. सरकार एक्सप्रेससाठी डॉक्टर सिराज खान अर्जुसोबत तौसिक अलमास बीड.